नमस्कार, मी कल्पना भागवत आपले फूड रेसिपी कुकिंग या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते आहे। आज आपण पाहूयात कांदे भजी। आषाढ सुरू झाला की आपल्या सणावारांना सुरुवात होते। एकादशीपासून चातुर्मास लागतो आणि मग कांदे, लसूण, वांग हे सगळं आपल्या जेवणामध्ये वर्ज्य होऊन जातं। त्यासाठीच आपल्या पूर्वजांनी बहुतेक कांदे नवमी हा एक मोठा असा उत्सवच मला वाटतं की आपल्यासाठी चालू केलेला असावा। चला तर आज आपण कांदे भजी बघूयात। मी इथे कांदे घेतलेले आहेत, ते मी चिरणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे कांदे चिरून। पालक घेतलेला आहे, थोडा हिरवी मिरची घेतलेली आहे, डाळीचं पीठ, तांदळाचं पीठ, मीठ, लाल मिरची पावडर, धणे जिऱ्याची पूड, तीळ, ओवा, हळद आणि खाण्याचा सोडा। तसेच चटणीसाठी कोथिंबीर, मिरची आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे आणि या मिरच्या तळण्यासाठी घेतलेल्या आहेत। आता आपण कांद्यातच आपला हा पालक बारीक चिरून घ्यायचा आहे। आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालणार नाही आहोत। कोथिंबीरीने काय होतं, भजी मऊ पडतात, त्यासाठी आपण इथे पालक घेतला। आपण त्यातच मिरच्या देखील बारीक करून घेऊयात। कांदे, पालक आणि चिरलेली मिरची हे आपण सगळं एकत्र केले। आता आपण त्यात आपल्या अंदाजाने चवीनुसार मीठ घालूया। साधारण एवढ्या कांद्याला मी हे 1 चमचा मीठ घातलेलं आहे। आपण मीठ लावून कांदे सगळे एकजीव करून घेऊयात। मिठाचं त्याला पाणी सुटलं पाहिजे। आपलं मीठ सगळं कांद्याला लागलेलं आहे आणि कांदा असा छान ओलसर झाला आहे, त्याला पाणी सुटलेलं आहे कांद्याला। आपण हे असंच एक फक्त 5 मिनिटं बाजूला ठेवूया। आता आपण चटणी करून घेऊयात। आपण चटणीसाठी कोथिंबीर, हिरव्या मिरच्या आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे। मी चवीप्रमाणे मीठ घालते आणि थोडंसं लिंबू घालते। आपण इकडे तेल तापत ठेवूयात आणि एकीकडे भजीचं पीठ मळून घेऊयात। आता आपण ह्याच्यामध्ये आपले एक एक जिन्नस घालूयात। मी हे तीळ घातले आहेत 1 चमचा, थोडा ओवा हातावरती असा स्मॅश करून घालते। ओवा थोडा जास्तच घालायचा। धणा जिऱ्याची पावडर, लाल मिरची पावडर, थोडं तिखट हवंय म्हणून, हळद आपण घालायची असेल तर घालू शकता, कारण सोडा घातल्याने हळदीवरती त्याची क्रिया होते आणि कलर बदलतो। मी हा चिमूटभर सोडा घातलेला आहे आणि लागेल तसं डाळीचं पीठ आणि तांदळाचं मी पीठ घेणार आहे। आता आपण हे सगळं एकजीव करून घेऊयात। मीठ आपण कांद्याला ऑलरेडी लावलेलं होतं, त्यामुळे परत मीठ घालायची काही गरज नाहीये। आपण जे हे कांद्याचे खेकडा भजी करतो त्याला पीठ कमी असतं आणि कांदे जास्त असतात। तुम्ही बघू शकता हे थोडंसं ह्याला अजून मी पीठ लावणार आहे, कारण ते त्याला लागेल तेवढं।
आपलं पीठ हे मळून झालेलं आहे. आता आपण ह्याचे लगेचच भजी तळणार आहोत. आपलं तेल तापलेलं आहे. गॅस माझा लहानच आहे. आता आपण त्यात हे भजी सोडूया. पावसाळी सहल आणि कांदा भजी हे जणू समीकरणच आहे, नाही का? कुठल्याही आपण पावसाळी सहलीला गेलो आणि कांदा भजी गाडीवरची घेतली नाही आणि गरम गरम चहा, असं कधी होणारच नाही. सिंहगडाची कांदा भजी आणि मडक्यातलं दही किती मस्त, नाही का? आत्ता या करोनाच्या काळात मागच्या 1.5 वर्षापासून आपण कुठे गेलेलोच नाहीये. सिंहगड तर दूरच. चला तर मग असे भजी आपण घरीच करून खाऊयात. कांदा भजी आणि त्याच्याबरोबर मिरच्या नसतील तर काय मजा. कांदा भजी आणि तळलेली मिरची हे तर हवीच ना. मी ते मिरचीचं पोट फाडून मिरची अशी तेलामध्ये तळून घेतली आणि आता त्याला मी वरून मीठ लावणार. आज आपण फक्त कांद्याचेच भजी केलेले आहेत. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये इतरही नवीन नवीन भजी शिकवणार आहे. तर फक्त आता आज कांद्याचे भजी कसे झालेत हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि महत्त्वाचं म्हणजे आमचा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.